हरे कृष्ण कथामृतांतू सगळ्यांक स्वागत करताच. आज आम्ही रामायणांतू गरुड देवालय कसं विशेष भूमिका आशिल्ले त्या प्रितीन आयकून. रामायणांतू युद्धकांडांतू पळोवेत तुम्ही की दोन्ही दिकान महासंग्राम युद्ध जाता. कडे प्रभू रामचंद्र लक्ष्मण सहित कपिगण असताची आणि त्याकडे असुरी प्रवृत्ती राक्षस प्रवृत्तीचे रावण आणि तागेले पूरा बलशाली जन असताचे राक्षस जन. त्यांना घमासान युद्ध जाता. एक समय यश येता की प्रभू रामचंद्र रावणा सकड पुत्तांक मारून घालता वता. त्यांना रावण तागल म्हालगड पूतू इंद्रजिताक रणभूमीर पेटयता. इंद्रजित केवल बलशाली आणि शक्तिशाली मात्र नाही, तो मायावी शक्तींतू पारंगत जावन आशिल्लो. एक विशिष्ट जावन योगिक मंत्र उच्चारण करून अदृश्य जावचे आणि बाण मारचे तागेले एक शक्ती आशिल्ली. त्याचा पुरा समय उपयोग करून तो एक योगिक मंत्राचे उच्चारण करून बाण सोडता. बाण सोडल पडटा ते मस्त बाणांत रूपांतर जावन नाग बाण जाता आणि पूरा वानर सेना प्रभू रामचंद्र लक्ष्मण सुग्रीव हांग सक्कडा बांधून घालता. हे पळयल्यार अशें दिसता की रणभूमीर सक्कड मूर्छित आणि मरणासन अवस्थेर पळोवन गेलीची म्हणून. इंद्रजिता भारी खुशी जाता आणि तो वचून तागेल्या अण्णा सांगता की अण्णा राम पराजय जाल्ला, आता सीता तुगेली म्हणून. ते असुरी आनंदी पाविलो दुस्साहसी रावण हे ऐकून भारी खुशी जाता आणि तो सीता मैयाल एक सेविका असता सुजाता म्हणून तिक सांगता सीता मैया ते दिव्य विमानार व्हरी आणि त्या युद्धालय व्हरी आणि दाखय तिगेल राम गती जाल्ले म्हणून. हे ऐकून पळून सीता मैयाक बळबळी रडणी येता. विरह वेदना जावन ती भारी दुःख पावता. जाल्यार सुजाता तिका कळता की हे इंद्रजिताले मायावी शक्ती निमित्त जाल्लेले म्हणून. ती सीता मैया सांगता की हे परिस्थिती अस्थायी आस, पुरा समजताले. जाल्यारीची कसं नाही कळताना कसं करचें म्हणून सीता मैया भारी दुःख जाता. अकडे जांबुवंत हनुमानजी हंकवरी त्या बाणान नाग बाणांत आणि पुरा बंधून असताची तर रडता असताची की कशी प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाक रक्षण करेत म्हणून. काय उपाय दिसतना दादाना अचानक जोर वारेचे अभाव जाता सकडांक. पळयल्यार कोण येता? पक्षीराज गरुड देव थंय उपस्थित जाता. अशी सांगिल्लें आसा गरुड देव केन्ना तागेले पाखी हलयता दादाना सामवेदाचे गान जाता म्हणून. तसो तो महाअनुभवी देवाल प्रिती भक्त थंय उपस्थित जाता आणि तागेल दृष्टी मात्रांची ते पुरा नाग बाण जे पुरा जना बंधनान घावन गेलेले आणि पुरा धावन वताची आणि पुरा कपिगण पुरा जन त्या बंधना मुक्त जाताची. सकडां भारी खुशी जाता. तेन्ना गरुड देव नतमस्तक जावन प्रभू रामचंद्रा सांगता की देवा हानी पुरा कुद्रू म्हणून सरपाले चेडू ताकाची इंद्रजिता गोत्त आशिल्ली हे विशय आणि ताण हे बाण सोडून सकडां बंधन घाल्लेलें जाल्यार हानी पुरा म्हाका भित्ताची ताका ताणी धांवन गेलीची म्हणून. आणि प्रभू रामचंद्रावे भारी खुशी जाता आणि गरुड देव सांगता देवा हांव हे एक सान रुपार तुमकां सेवा करून तुमी स्विकारलेलें आसा, म्हाका भारी खुशी जाल्लें म्हणून गरुड देव अपास आकाशा उबून वता. अशी पळयल्यार आमकां दिसता प्रभू रामचंद्र आनी लक्ष्मण हानी गुणवान धैर्यवान महाअनुभवी आणि महानायक धात पुरुष आणि महान पुरुष हांग कोणाले साय जावका म्हूण आसले जाल्यार देव तांगेल भक्ताले प्रिती खातीर सेवा स्विकार करून घेता. कशी कुरुक्षेत्रांत तूं कृष्ण अर्जुनाल पार्थसारथी जावन तागेले सेवा करत असेल तशी हांग गरुड देवाले प्रिती खातीराची तागेले अन्योन जावन निस्वार्थ बिलकुल तागेले मनांत गरुड देवाल अहंकार नासेल. देवा खंय जाय थंय खंयचे काळार रे थंय व्हरून सोडत असेल तो तागेले हे प्रिती खातीराची देवान ताका एक महान स्थान दिलेलें आसा. अशें दिसता की आमकां देव प्रभू रामचंद्र तागेले निर्भर जावन आसा अवलंबून जावन आसा म्हणून. हे केवल हे महानायक प्रभू रामचंद्रानच करेत. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. हरे कृष्ण.